अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। आता तुम्हाला पॅनमध्ये हिरव्या रंगाचं काही मिश्रण दिसतंय। हे मी खास अशी सुंदर अशी दोडक्याच्या शिरा जे आपल्या असतात त्याची ही चटणी केलेली आहे आणि ह्याची हीच रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे। अतिशय सुंदर अशी ही चटणी लागते आणि आपण हे आपल्या चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकतो। त्यासाठी तुम्ही सर्वप्रथम तर माझं चॅनल हे सबस्क्राइब करा आणि हो व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करायला विसरू नका। चला तर मग बघून घेऊया मस्त अशी दोडक्याच्या शिरांची चटणी। इथं ज्या दोडक्याच्या साली काढून घेतलेल्या आहे, जे आपण वर ज्यावेळेस आपण दोडका करायच्या आधी जे छिलतो ते काढून घेतलेले मी फ्रेश दोडका आहे। जिरं घेतलेले मी ते अर्धा चमचा मीठ घेतले, लिंबाचा रस घेतला 1 चमचा, 5 मी लसूण पाकळ्या घेतल्यात व 4 मी हिरवी मिरची घेतल्यात। आता आपल्याला हे वाटून घ्यायचे। सर्वप्रथम तर आपण यात लसूण, मिरची, जिरे घालायचे। त्यावर हे जे आपण दोडक्याचे जे घेतलेले आहे साली त्या घालायच्या। ही चटणी अतिशय सुंदर लागते। आपण जसा गावाच्या ठिकाणी गेल्यावर जसा हिरव्या मिरचीचा टेचून ठेचा करतो अशा पद्धतीची चटणी लागते। मीठ घातले मी, लिंबाचा रस ह्यासाठी घालायचा आहे, एक छान अशी आंबट चव येते व त्याचा रंग हिरवाच राहतो। आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे। वाटून झाले म्हणजे अशाच पद्धतीने खरड्यासारखं आपल्याला ओबडधोबड हे थोडं वाटायचं आहे। आपल्या तोंडामध्ये ते मिश्रण आपलं जे आहे मस्तपैकी आपली चटणी ती आली पाहिजे। आता मी त्या पॅनमध्ये तेल टाकून घेतले 1 चमचा। आता त्यामध्ये मी खरडा टाकून घेणार आहे। इथं मी तेल टाकले होते आधी पॅनमध्ये, त्यामध्ये आता मी टाकून घेतले। आपल्याला एकदम गॅस बारीक करून मंद गॅसवरच ही चटणी परतून घ्यायची, नाहीतर पूर्ण ती जळून जाते व तिचा रंगही कमी होतो। त्यासाठी असंच एक 5 मिनिटं आपण ही चटणी मस्तपैकी अशी परतून घ्यायची। ही दोडक्याची सालीची चटणी ही खाण्यास अतिशय सुंदर लागते। माझी ही चटणी तुम्हाला आवडली तर नक्की माझं चॅनल हे सर्वप्रथम तुम्ही सबस्क्राइब करायला विसरू नका। आता असंच हलवत राहायचं आहे एक 5 मिनिटं मंद गॅसवर। 5 मिनिटं झालेले आहेत। चटणीचा रंगही तुम्ही पाहू शकता किती छान झालेला आहे, जळालेली नाही आहे आपली चटणी कुठेही। आता ही मी काढून घेणार आहे। आपली चटणी काढून तयार आहे। ही चटणी तुम्ही आपल्या मस्त चपाती बरोबर किंवा आपल्या भाकरी बरोबर हे खाऊ शकता।